म्हणजे असं चालताना तुम्हाला काय त्रास व्हायचा? ती शिराही चढली तुम्हाला म्हणते ना ह्या बाजूला लई दुखतंय हं. ती चमकायलाच लागलं ती उठताना आणि बसताना जास्त हं. असं चालूनच घेत नव्हतं पायच उचलत नव्हतं. हं. मग त्या माडीमध्ये गेलो आम्ही त्याने ती टुबी दिली त्यानं जरा फरक पडला. पुन्हा ती जाधव ते म्हणजे असं तुम्ही जावा म्हणते नवं असतं तिथं ती करतील व्यवस्थित येईल म्हणजे मी 2दा गेली माझं चांगलं झालं. मी नलवडे म्हटले त्या दिवशी लग्न होतं तर म्हटलं कधी जायचं म्हणलं असं तसं जायचंय म्हटलं तर उद्याच जाऊया आपण म्हणून मग त्या दिवशी आम्ही आलो. आता बघा फवारणी गाडीवर आम्ही आपल्याला एसटी ऊसाची फवारणी ठेवली आता ते पहिल्या चालायचा असं त्रास होत नाही आता पहिल्या. असं आम्ही का नाही ते तर माणूस असला ना टेम्पो पाशी हिथनं जाऊन त्याच्या मोठं जायचं एवढं फास्ट मी चालते पण ती हिथून काय लागलं त्याच्यामुळे चालायची ना पाकच कुठं चालाय येत नसलं तर काय करणार? आज चालत येताना कसं वाटलं? चांगलं वाटलं म्हणजे त्या दिवशी पण जाताना वाटलं की त्या दिवशी येताना 4 ठिकाणी थांबलो येताना 4 ठिकाणी थांबलो. अहो हे पुढं यासनी म्हणलं अहो मी चुकून म्हणजे कशाला पळताय पुढं मला चालायची येत नव्हतं. आणि आज तुम्ही पुढे लागला होता. आज म्हणजे मी अशी पण त्यांच्या बरोबरीने चालते ते पण बरोबर फास्ट चालते. मग एवढं फास्ट चालायचं ना असं चालायचं ना तर मग किती प्रॉब्लेम पायचं वडून चालायचं म्हणलं की मग पुन्हा दुसऱ्या पण शिरा काढणार ना त्याच्याने. मग आज नाही एवढं झालं घरात पण काही नाही चांगलं चालायला. दुखणं वगैरे कमी आलंय बऱ्यापैकी.